तर भिवंडी महापालिकेमध्ये भाजपमध्ये उभी फूट पडली. महापौर पदावरून नाराज असलेल्या भाजप नगरसेवकांचा एक गट भाजप सोडून काँग्रेसच्या सोबत येणार आहे. थोड्याच वेळात भाजप सोडलेले नगरसेवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टिळक भवन इथं भेट घेणार आहेत, अशी देखील माहिती समोर येते. 25 दिवस जनतेचा स्पष्ट कौल काँग्रेसच्या बाजूने असताना 30 नगरसेवक होते, परंतु तरीही कुठल्या निर्णयापर्यंत आम्ही पोहोचत नव्हतो. आणि म्हणून 16 तारखेला ह्या लोकांनी, जे लोक सेक्युलर फ्रंटच्या मिटिंगला होते, ह्या लोकांनी 16 तारखेला अशी भूमिका घेतल्यामुळं मग आम्ही वेगळ्या भूमिकेत गेलो आणि एक बीजेपीचा गट जो आमचा काँग्रेस प्रणित सेक्युलर फ्रंट जो भिवंडीत निर्माण झालेला आहे त्या गटामध्ये सहभागी होत आहेत.